नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राकेश पाटील स्मार्ट फार्मर ओझर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज मला 2-3 शेतकऱ्यांचे फोन आले 2-4 दिवस अगोदर की बा आपण आता चालू कपाशी लागवड चालू होणार आहे बा, तर सर कोणतं वाण सजेस्ट करायचं. तर मी त्यांना म्हटलं व्हिडिओ बनवून टाकते हिशोबाने आज व्हिडिओ बनवून टाक आपण. तर मित्र, कपाशी लागवड ही आपण एकच वेळेस करतो आणि योग्य वाण हे लावलं गेलं पाहिजे. ते 659 असो, जंगी असो, धनदेव असो, मनीमेकर असो, जादू असो, ATM असो किंवा अनेक प्रकारचे कोणते होलो असो, कोणतीही व्हरायटी असो, ती योग्य प्रकारे हे योग्य वाण लावलं गेलं पाहिजे. आणि हे आपल्याला योग्य गायडन्स एक शेतकरीच करू शकतो. तर आज आपण भडगाव तालुक्यातील मैंदडे या गावात आलो आहे. तर काकांचे एक प्रगतशील शेतकरी त्यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांनी त्यांच्याकडे 20 एकर शेती आहे. तर दरवर्षी ते कपाशीचं वाण लावत असतात. तर आज आपण काका तुमचं नाव सांगा अगोदर. माझं नाव रमेश सुखलाल पाटील, राहणार मैंदडे. हां. तर काका तुम्ही किती वर्षापासून कपाशी लागवड करताय? मी कमीत कमी 20 वर्षापासून कपाशी लागवड म्हणजे करतो. चांगलाच अनुभव तुम्हाला कपाशी बियाण्याविषयी आहे बा. तर काका, जे आपले शेतकरी आहे, शेतकऱ्यांना आता चाळीसगाव झालं, भडगाव झालं, त्या शेतकऱ्यांना योग्य वाणाची निवड करायची आहे. तर तुम्ही मागच्या वर्षी एक्सपिरियन्स, आता तुमच्याकडे 20 एकर शेती, काय बा चांगलं वाण कोणतं होतं बा मागच्या वर्षीचं? 659 होतं, युवा होता, अजून? मॅजिक होती, मनीमेकर होतं अजून? आणि धनदेवी होतं. तर अशा प्रकारचे तुम्ही वाण लावलेले होते. तरी सरासरी तुम्हाला एक बॅगला किती उत्पन्न आलं तरी सांगता येईल का तुम्हाला? जस्ट एक हा कमीत कमी निदान 10 क्विंटल पर्यंत आलं. 10 क्विंटलपर्यंत. तुमचं पाण्याचं वगैरे नियोजन वगैरे तुम्ही आता ठिबक वगैरे आथरले गेले, तुम्ही एक दिवसात तुमचं लोपन केलं गेलं आहे. तर तुम्ही एक शेतकऱ्यांना मॅसेज द्या की या वाणांविषयी. तर तुम्ही स्वतः काही लावा, पण तुम्ही हेच लावणार आहे बा असं? हे सण लावणार आहे ना यावर्षी. यावर्षी पण हेच वाण कंटिन्यू करणार आहे तुम्ही? हो. तर मित्र हो, हे वाण हे तर काका त्यांनी चांगला अनुभव घेतला. त्यांच्याकडे 20 एकर शेती आहे. तरी असे जे वाण आहे, 659 झालं, जंगी झालं, सुपरकॉट झालं, मनीमेकर झालं, हे रोगाला जास्त बळी पडत नाही.